नमस्कार मंडळी, मी किरणचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत होतं मराठी ट्रॅव्हलरमध्ये. आता डायरेक्टली मी कॅबमधून गेले कारण थोडी गडबड होती. कॅब पकडल्यानंतर तुमच्याशी बोलतो आहे. सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आपला मराठी ट्रॅव्हलर या चॅनलचे 2000 सबस्क्रायबर काल पूर्ण झाले. 15 जुलैला पूर्ण झाले आपले 2000 सबस्क्रायबर. खूप वेळ लागला 1000 ते 2000, कारण मी मध्ये 2 वर्ष पूर्ण दुर्लक्ष केलं चॅनलकडे. कदाचित त्यावेळेस आपले 10 ते 20,000 पण झाले असते. असो, आता आपण पूर्ण लक्ष देतो आहे या चॅनलकडे आणि नक्कीच आपले सबस्क्रायबर पुढे पण वाढते आणि जास्तीत जास्त चांगली माहिती आणि चांगले व्हिडिओ तुमच्यासमोर ठेवायचा मी प्रयत्न करतो. तर आज मी चाललो आहे कामासाठी. आणखीन एक गोष्ट, आपल्या चॅनलला 3 वर्ष पण पूर्ण झालेले आहेत. 26 जूनला आपला पहिला व्हिडिओ आलेला मराठी ट्रॅव्हलर या चॅनलमध्ये. तर त्याचे आपले 3 वर्ष पूर्ण झालेले आहेत टोटल. सो अशा जवळजवळ खूप चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत. अजून असे काही ना काहीतरी आपले अचिव्हमेंट्स पूर्ण होत जाऊ, असंच आपल्याला सगळ्यांना आनंद मिळत जाऊ. मी देवाकडे प्रार्थना, लवकर हा कोरोना संपू दे. म्हणजे मला तुमच्यासमोर खूप अशा अपरिचित गोष्टी किंवा जिकडे कोण जातच नाही अशा गोष्टी मला तुमच्यासमोर मांडायच्या अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. सो चला, होप आपण लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी बघू. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद. चला, आता मी आज निघालो विक्रोळीला. ॲक्च्युली मी आधी ते कामालाच होतो, म्हणजे एका प्रोजेक्टवर मी 10 महिने ते कामाला होतं. त्याच ठिकाणी आज माझं काम आहे, कारण ते आमचे क्लायंटच आहेत. तिथे माझं आज काम आहे. जास्ती वेळ नसेल तिथे, कदाचित मला आतमधलं काहीतरी शूट करता येईल, त्याच्यामुळे आपण तिथे शूट करायचा प्रयत्न करूया. तर चला आता निघूया. आणि ते गेलं ते आणखी आज एकाला भेटायचा प्लॅन आहे, ते आपण पुढे बघूया. चला, लेट्स गो. ॲज युजल दरवर्षीप्रमाणे पावसाळा थोडाफार पडल्यानंतरच रस्त्यांची चाळण चांगल्या प्रकारे झालेली मला व्हिडिओमध्ये दाखवलं. आणि काही ठिकाणी कन्स्ट्रक्शन सुरू झालं आहे. आता येताना बघितलं तर पूर्ण 4 लेनचा रस्ता, त्यातली 1.5 लेन तर 1.5 ते 2 लेन कन्स्ट्रक्शनमध्ये गेली. त्यामुळे बरंच ट्रॅफिक आहे. तरी लवकरच आलो, कारण रस्त्यावरती जास्ती गाड्या नव्हत्या, त्यामुळे जास्ती काही ट्रॅफिक लागली नाही. सो असं आहे. आता मी आहे विक्रोळी स्टेशनला. बरेच जण विक्रोळी स्टेशनवरून कामासाठी किंवा तिकडेच काम करते, तिथे राहत असतील, तर बऱ्याच जणांच्या आठवणी असतील. सो बोलू दाखवूया, बघून घ्या. विक्रोळी स्टेशन आहे. आता मला इथूनच जवळच काम आहे, मी जातो. आता ॲक्च्युली तिथे मला ते ऑफिस पण दिसते, मी इथूनच दाखवतो, नंतर परत दाखवत असत नाही. तर आता ही जी समोर ही बिल्डिंग दिसते ही आहे थायसन ग्रुप. तर इथे मला जायचं आहे. तर चलो, जातो काम करून येतो, नंतर मला भेटतो. चलो. 2 hours later.
मंडळी आज सकाळी तुम्हाला दाखवलेलं मी की रस्त्याला पडलेले काही खड्डे. तर पावसाळ्यामध्ये मुंबईमध्ये होणारे आणखीन एक गोष्ट म्हणजे हे आता ही जागा आहे साधना विद्यालय. समोरच साधना विद्यालयाच्या समोरच साधना विद्यालय आहे आणि सायन एरिया हा. तर सध्या पाणी भरलेलं आहे. जवळपास आता मी जेव्हा येतो गोटाभर होतं आणि पुढे आणखीन पाणी आहे. जवळपास गुडघ्यावर पाणी आहे. पुढे गाड्या वगैरे तरी नाही जातच. मी असं इकडे पुढून जात होतो तेव्हा मला दिसलं, बोललो चला तुम्हाला ही गोष्ट दाखवून टाकतो. आज थोडा जास्तीच पाऊस पडला त्याच्यामुळे इथे लगेच पाणी साठलेलं आहे. तर बरं पहिले तर आपण बसमधून आलो. तर ती बस होती बेस्टची इलेक्ट्रिक बस. पहिल्यांदा मी याच्यानं प्रवास करतो त्यामुळे मी थोडा त्याचा रिव्ह्यू तुम्हाला देतो. बस खूप चांगली आहे, कमी सीट्स आहेत, पण त्यात एक चांगली गोष्ट अशी की खूप कमी आवाज करते गाडी. म्हणजे तुम्ही इंजिनचे आवाज तुम्ही ऐकले असेल तर खूपच स्मूथ होती गाडी आवाजाच्या बाबतीमध्ये पण आणि चालण्याच्या बाबतीमध्ये पण. कारण सस्पेन्शन खूप चांगले गाडीचं, असे धक्के वगैरे काही जास्ती बसत नाही. खड्ड्यामधून जरी गाडी गेली तरी असं वाटत नव्हतं खड्ड्याच्या रस्त्यावरून गाडी चालले. तो चला आता परत थोडा हळूहळू पाऊस सुरू झाला आहे. कदाचित कॅमेऱ्यात दिसत नसेल तर मी जातो घरी. मला काम लवकरच संपवतो पण आजही उशीर झालेला आहे. आता जवळपास 6 वाजलेत. माझं आणखीन एक काम वाढलं इथे ते करावं लागलं. आता आपण जा घरी आणि मग घरी गेलो तर तुमच्याशी बोलतो. खूप दिवसानंतर गप्पा मारायच्या आहेत आणि थोडं आपल्या चॅनलबाबत तुमच्याशी थोडं बोलायचं. चला तर दिवसभराच्या पूर्ण कामानंतर घरी आलेलो आहे. मस्त आंघोळ वगैरे केली घरी येऊन. त्यानंतर तुमच्याशी बोलायला बसलो आहे. तर मंडळी आपल्या यूट्यूब चॅनलचे 2000 सबस्क्रायबर पूर्ण झाले हे तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलंच. तर त्यासाठी मी पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप आभार मानतो. कारण तुमच्या सगळ्यांमुळेच हे एवढं सगळं शक्य झालेलं आहे. हे 2000 सबस्क्रायबर 2000 सबस्क्रायबर आत्ताच्या वेळेस जरी वाटलं की अरे सगळ्यांचे लाख होत आहेत, मिलियन्स होत आहेत, तरी आपले 2000 काय त्याच्यामध्ये एवढा काय आनंद. तर मी हेच म्हणतो जे काय आहे ते आपलं आहे. 2000 जण जरी माझ्या आजूबाजूने जरी उभे राहिले तर ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. लाख होतील तेव्हा माहीत नाही, लाख होतील नाही होतील, 2000 पण होतील ह्याची शंका होती मला. पण 2000 आपण नक्कीच पूर्ण केलेले आहेत. यापुढे आपल्याकडे स्वतः लॉकडाऊन लवकर जाऊ दे. लॉकडाऊन जर लवकर गेलं तर आपल्याला खूप चांगल्या गोष्टी जिथे कोणी जात नाही अशा गोष्टी मला तुम्हाला सगळ्यांना दाखवायच्या आहेत आणि त्या मी नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे. काही मागचे 2 वर्ष मी बराच दुर्लक्ष केलं. दुर्लक्ष असं उगाचच केलं असं नाही, मी दुसरं काहीतरी काम करत होतो चांगलं. म्हणजे गैरसमजांच्या कामामुळे मला तितका पुरेसा वेळ यूट्यूबसाठी देता येत नव्हता. कारण शूट करणं, एडिट करणं हे इतकं काही सोपं काम नाही. एका व्हिडिओ मागे किती वेळ जातो हे जे कोणी व्हिडिओज बनवतात त्यांना नक्की सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे अशा काही गोष्टी झाल्या. आज दिवसभरामध्ये आपण बरंच मला ॲक्च्युली काम देतं त्यामुळे थोडं कंटाळा पण होतो. म्हणजे जास्ती काय बोलत नाही, पण हे बोलणं खूप गरजेचं होतं. कारण शेवटी तुम्ही एक फॅमिली आहे. मराठी ट्रॅव्हलर एक छोटं चॅनल आहे आपलं. 2000 सबस्क्रायबर जरी असले तर ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. 2000 सबस्क्रायबर एखाद्या मराठी यूट्यूब चॅनलचे होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कदाचित आपले 20,000 झाले असते जसं मी सुरुवातीला सांगितलं. पण ठीक आहे, आत्ता पण ह्याच्या पुढे पूर्ण लक्ष देऊ. सो बघा आता आणि काय काय आपण नवीन करतोय. नवीन आणखीन काही उपक्रम आहेत जे मी आता पुढच्या काही दिवसातच मी सुरू करायच्या प्लॅनिंगमध्ये आहे. म्हणजे लॉकडाऊन सुरू असतानाच, आणि तेही तुम्हाला 100% आवडतील ते उपक्रम माझे असं मला वाटतं. तर चला आपण ते नवीन उपक्रम काय असतील हे मी तुम्हाला आत्ता काही सांगत नाही आहे. ते एक थोडं सस्पेन्स असेल आणि बघा नवीन काय काय आपल्यासमोर येत आहे ते. चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथे संपवतो. हा व्हिडिओ छोटासा होता. माझा एक आनंद जो आहे 2000 सबस्क्रायबरचा तो मला इथे मांडायचा होता. त्यामुळे ही व्हिडिओ बनवणं खूप गरजेचं होतं. आजची व्हिडिओ मंडळी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपल्या चॅनलबाबत, आपल्या या व्हिडिओबाबत तुम्हाला काही मतं असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडा. त्याचबरोबर तुम्ही लाईक करता तसंच डिसलाईकही करता, तर डिसलाईक तुम्ही का केलं हे सांगा, जेणेकरून आम्ही त्यामध्ये नक्की सुधारणा करू शकतो. आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. आता 2000 झालेत,
लवकर आता पुढचा टार्गेट आपण 5,000 पकडूया आणि आता आपण कामाला लागूया. चला भेटतो नवीन एका व्हिडिओमध्ये.